नमस्कार. 24 तास या न्यूज चॅनलमध्ये मी बाळासाहेब चौधरी आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. नुकताच ढोरजळगाव तालुका शेवगाव या ठिकाणी कोरोना योद्धा वितरण पुरस्कार संपन्न झाला. आरोग्य खात्यातील 28 आशांना कोरोना योद्धा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक शिशिर सिरसाट यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेच्या पूजेनं आणि दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी ढोरजळगावच्या सरपंच सौ गौरीताई उकिरडे या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमसमयी 28 आशांना कोरोना योद्धा पुरस्कार देण्यात आला. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये या आशा वर्कर्सनी घरोघरी जाऊन त्याचप्रमाणे कोरोना सेंटरवर रुग्णांची सेवा केली म्हणून डॉक्टर शिशिर सिरसाट यांनी त्यांना पुरस्कार वितरण केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तालुका अधिकारी संकल्प लोणकर साहेब हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे सुशील बडे, संपादक BL चौधरी आदींची भाषणं झाली. या कार्यक्रमाचे आयोजक शिशिर सिरसाट यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. तसेच या प्रसंगी तालुका आरोग्य अधिकारी संकल्प लोणकर यांनी मनोगत व्यक्त केलं. तदनंतर इष्टभोजनाचा कार्यक्रम देण्यात आला. सर्व आशा वर्कर्स आणि अधिकारी, डॉक्टर मंडळी, महिला मंडळ यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम आपण 24 तास या न्यूज चॅनलवर बघत आहात. अधिक कार्यक्रम बघण्यासाठी कृपया आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा. ही नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.